नमस्कार मित्रांनो, शेवटी ITI इन्स्ट्रक्टर एक्झामचे हॉल तिकीट इशू झालेले आहेत. मित्रांनो, एक्झाम डेट जे आपण आधी तुम्हाला सांगत आलो आहे की सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये एक्झाम होणार आहे, मित्रांनो सेम सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये तुमची एक्झाम असणार आहे. TCS त्यांचं वेळापत्रक नेहमी फॉलो करते आहे. तर मित्रांनो, चांगली गोष्ट आपल्यासाठी, कारण की आपण त्याच प्लॅनने आपण अभ्यास करत होतो. आपला कोर्सही ऑलमोस्ट 98% फिनिश झालेला आहे. फक्त 2% आहे तो उद्या आपला कोर्स ऑलमोस्ट फिनिश होऊन जाते आहे. तर तुम्हाला आता शेवटचे 10 दिवस खूप चांगल्यात चांगल्या प्रकारे युटिलाइज करायचे आहेत. एक मिनिट तुम्हाला यूज करायचा आहे. ज्यांनी जॉब करताय त्यांनी जॉब सोडा, किंवा 10 दिवस तुम्हाला सुट्ट्या टाका त्याच्यामध्ये, आणि 100% वेळ द्या अभ्यासाला. एक मिनिट आणि मिनिट तुम्हाला यूज करायचा. मित्रांनो, जे मुलांनी टेस्ट सॉल्व्ह नसेल करत त्या मुलांनी टेस्ट 100% सॉल्व्ह करा. हे बघा, तुमची रिव्हिजन चांगली झालीच पाहिजे, किंवा रिव्हिजन तुमची चांगला झाल्यास तरच तुम्ही टेस्ट देणार, किंवा सगळा अभ्यासक्रम तुमचा झाला तरच तुम्ही टेस्ट देणार. हे एक सायकोलॉजी असते मुलांची. मित्रांनो, टेस्ट तुम्हाला कितीही अभ्यास झालेला असो, तुमची रिव्हिजन असो किंवा नसो चांगली, तुम्हाला टेस्ट ह्या द्यायच्याच आहेत. आपण ह्या टेस्ट लॉन्च 10 मॉक टेस्ट आहेत. 10 दिवसामध्ये तुम्हाला 10 मॉक टेस्ट द्यायचा आहे. डेली 1 मॉक टेस्ट द्यायचीच आहे. मराठी लँग्वेजमध्ये पण टेस्ट आहेत आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये पण टेस्ट आहेत रिजनिंगसाठी. बाकी तर सेमच आहे तुमचं इंग्लिश, मराठी आणि GK. आणि एक्झॅक्टली जे TCSचा जो पॅटर्न आहे त्या TCSच्या पॅटर्नमध्येच आपण टेस्ट बनवले आहेत. तुम्हाला तिथे टाईम मॅनेजमेंट असेल तुमचं, तुम्हाला कोणत्या क्वेश्चनला जास्त वेळ जातो आहे, कोणत्या क्वेश्चनला कमी वेळ जातो आहे, हे तुम्हाला आधी टेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला ह्या टेस्ट सॉल्व्ह करायचे आहे मित्रांनो. आणखी तुम्हाला जर बघायचं झालं तर 3 दिवसामध्ये आपली परीक्षा आहे. 27, 28, 29 सप्टेंबरला 4 शिफ्टमध्ये एक्झाम असणार आहे. सकाळी 9 वाजतापासून तुमची एक्झाम सुरू होणार, रात्री 6 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तुम्ही तुमच्या हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. आपण डिस्क्रिप्शन लिंकमध्ये इथे लिंक दिली आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी. टेलिग्रामला पण शेअर केली आहे, ॲपमध्ये पण ब्रॉडकास्ट केली आहे. तर सगळ्यांनी पहिले हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तुमचं सिटी कोणती आहे, सेंटर कोणतं आहे तुमचं, तिथून कसं पोहोचायचं आहे, तुमचा ट्रॅव्हल प्लॅन बनवा. तुम्हाला ट्रॅव्हलचे बुकिंग करायचं असेल तर बुकिंग करून ठेवा आधी. ट्रेनचे बुकिंग करायचं असेल बुकिंग करून ठेवा. आणि कसं जायचं आहे, काय यायचं आहे, तो प्रॉपर प्लॅन करा. आणि तुमचा अभ्यासामध्ये व्यत्यय येऊ देऊ नका मित्रांनो. लक्षात घ्या, तुमचा आणखी 10 दिवसाचं कसा युटिलायझेशन करायचं आहे त्याच्याबद्दल आपण एक स्ट्रॅटेजी प्लॅन घेऊच घेऊ आपण. परंतु आता हा तुम्ही टाईम वाया न घालू मित्रांनो. आणि टेस्ट सगळ्यांनी सॉल्व्ह करायचं, लक्षात घ्या, आवर्जून सॉल्व्ह करायचं. मी फ्री टेस्ट पण टाकले, तुम्ही फ्री टेस्ट द्या वाटलं, तुम्ही एक टेस्ट तरी असेल ना, ती एक टेस्ट तर दिल्याच गेली पाहिजे. बिना टेस्टचं कोणी जायचंच नाही मित्रांनो, लक्षात घ्या. ठीक आहे मित्रांनो, थँक्यू, ऑल दी बेस्ट.